क्वेश्चन नंबर 6 नोट डाऊन केलाय, त्यातला फर्स्ट क्वेश्चन घेतलाय मी. हा जो क्वेश्चन नंबर 6 आहे हा कॉम्पोजिट टाइप्सचा आहे. आपण कॉम्पोजिट टाइप्सचे प्रॉब्लेम्स ऑलरेडी फर्स्ट एक्सरसाइज मध्ये बघितले होते, पण इथे मग परत का आलेत कॉम्पोजिट टाइप, तर इथे कॉम्पोजिट टाइप इन्व्हर्स फंक्शन्स आहेत. म्हणजे इन्व्हर्स फंक्शनचे डेरिव्हेटिव्हज आहेत, पण त्याच्या आत अजून एक फंक्शन आहे. लक्षात घ्या, बघा काय दिलेलं आहे, y इज इक्वल टू tan इन्व्हर्स ऑफ log x. म्हणजे या log x ला u माइंड मध्ये लेट करायचं आहे आपण आणि मग डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. सो कसं करतोय बघा, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx इज इक्वल टू, सपोज या log x ला माइंड मध्ये u लेट केलं मी log x ला, तर tan इन्व्हर्स u चा आन्सर काय 1/1 प्लस u स्क्वेअर, म्हणजे 1/1 प्लस log x चा स्क्वेअर येणार इंटू डी बाय डी एक्स ऑफ लॉग एक्स, कारण त्याला आपण काय लेट केलं होतं, u लेट केलं होतं. सो 1/1 प्लस log x स्क्वेअर आणि डी बाय डी एक्स ऑफ log x किती आहे 1/x, दॅट इज इक्वल टू 1/x इंटू ब्रॅकेट 1 प्लस log x चा स्क्वेअर. फक्त हे 1/x जे आहे ते इकडे लिहिली आहे. सो हे आपला आन्सर आहे dy बाय dx. सिमिलरली क्वेश्चन 2 पण सॉल्व करूया, सोपा टाइप आहे हा खूप. इथे पण बघा कॉम्पोजिट फंक्शनच आहे, कोसेक इन्व्हर्स ऑफ e रेस टू x दिले. सो e रेस टू x ला माइंड मध्ये u लेट करणार आहे मी. e रेस टू x ला माइंड मध्ये u लेट केल्यानंतर काय डेरिव्हेटिव्ह येणार बघा, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx इज इक्वल टू, जर e रेस टू x ला माइंड मध्ये u लेट केलं तर कोसेक इन्व्हर्स x चा फॉर्म्युला काय असतो 1/(-1/x स्क्वेअर रूट ऑफ x स्क्वेअर मायनस 1). मग ह्याचा आन्सर काय असणार -1/e रेस टू x इंटू स्क्वेअर रूट ऑफ e रेस टू x चा स्क्वेअर मायनस 1. म्हणजे जिथे जिथे x आहे तिथे आपण e रेस टू x कन्सिडर केलेलं आहे. आणि e रेस टू x ला माइंड मध्ये u लेट केल्यामुळे त्याचा परत डेरिव्हेटिव्ह लिहायला विसरायचं नाही, म्हणजे d बाय dx ऑफ e रेस टू x. सो -1/e रेस टू x हा फॉर्म्युला आहे, -1/x स्क्वेअर रूट ऑफ x स्क्वेअर मायनस 1. पण आपल्या इथं x नसून तो कोण आहे, e रेस टू x आहे. सो e रेस टू x इंटू स्क्वेअर रूट ऑफ e रेस टू x चा स्क्वेअर मायनस 1 आणि e रेस टू x चा परत डेरिव्हेटिव्ह. सो हे e रेस टू x ॲज इट इज, ह्याला e रेस टू 2x लिहू शकतो आपण, x च्या स्क्वेअरला e रेस टू x च्या स्क्वेअरला मायनस 1 आणि e रेस टू x चं डेरिव्हेटिव्ह काय असतं, e रेस टू x च असतं. समजलं. आता हा e रेस टू x जर इथे आला तर काय होणार, 1 इंटू e रेस टू x e रेस टू x, म्हणजे फायनल आन्सर काय येणार मायनस e रेस टू x अपॉन e रेस टू x इंटू स्क्वेअर रूट ऑफ e रेस टू 2x मायनस 1. हे e रेस टू x काय होणार, कॅन्सल. सो -1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ e रेस टू 2x मायनस 1 हे आपलं फायनल आन्सर आहे dy बाय dx. समजलं. असं आपण आता क्वेश्चन नंबर 3 सॉल्व करूया. क्वेश्चन नंबर 3 काय दिलेलं आहे बघा, y इज इक्वल टू cot इन्व्हर्स ऑफ x. सो इथं x क्यूब ला u लेट करूया माइंड मध्ये. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू, ज्या x क्यूब ला जर u लेट केलं माइंड मध्ये तर cot इन्व्हर्स u चा आन्सर काय -1/1 प्लस u स्क्वेअर. tan इन्व्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह 1/1 प्लस x स्क्वेअर असतं आणि cot इन्व्हर्स x चं -1/1 प्लस x स्क्वेअर असतं. सो x क्यूब ला जर मी x लेट केलं तर cot इन्व्हर्स x चं काय येणार -1/1 प्लस x स्क्वेअर. x स्क्वेअर लिहिण्याऐवजी काय लिहायचं, x क्यूब स्क्वेअर, कारण माझा x म्हणजे x क्यूब आहे. x क्यूब ला माइंड मध्ये u लेट केलं इंटू त्याचा डेरिव्हेटिव्ह परत लिहायला विसरायचं नाही, x क्यूब चं. सो -1/1 प्लस 3 2 चा काय आला 6, इंडायसेस इथं मल्टिप्लाय झाले a रेस टू m रेस टू n a रेस टू m इंटू n, म्हणजे 3 2 चा किती आला 6 आणि x क्यूब चा किती आला 3x स्क्वेअर. सो -3x स्क्वेअर -1 इंटू 3x स्क्वेअर -3x स्क्वेअर अपॉन खाली काय राहणार 1 प्लस x रेस टू 6 इज द फायनल आन्सर ऑफ dy बाय dx. क्वेश्चन नंबर 4 आहे इथे आपल्याकडे. क्वेश्चन नंबर 4 काय नोट डाऊन केलं आहे बघा, y इज इक्वल टू cot इन्व्हर्स ऑफ 4 रेस टू x. 4 रेस टू x ला माइंड मध्ये u लेट करायचं आहे. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x 4 रेस टू x ला जर माइंड मध्ये u लेट केला आपण तर dy बाय dx इज इक्वल टू cot इन्व्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह काय असतं -1/1 प्लस x स्क्वेअर. माझा x म्हणजे 4 रेस टू x आहे, ज्याला u लेट केलं माइंड मध्ये. सो 1 प्लस 4 रेस टू x चा स्क्वेअर इंटू डी बाय dx ऑफ 4 रेस टू x, कारण त्याला आपण u लेट केलं होतं. सो -1/1 प्लस 4 रेस टू x कॅन रिटन ॲज 4 रेस टू 2x किंवा 16 रेस टू x. बघा 4 रेस टू x रेस टू 2 कसा लिहू शकतो, 4 रेस टू 2x असा पण लिहू शकतो किंवा 16 रेस टू x असा पण लिहू शकतो. सपोज मी 16 रेस टू x अशा या फॉर्मॅट मध्ये लिहायचा प्रयत्न करतो.
किंवा 4^2x तुम्ही लिहिला तरी चालेल, दोन्हीपैकी कोणताही लिहा, एकच मी लिहिला. सो सपोज मी इथं 16^x लिहिला. आता 4^x चा डेरिव्हेटिव्ह काय सांगा मला, a^x च्या डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला a^x into log a. 4^x चा आन्सर काय, 4^x into log 4. हे -1 ने याला मल्टिप्लाय केल्यावर काय होणार, -4^x into log 4 होल डिवाइड बाय 1 plus 16^x ला किंवा 4^2x ला येते. दिस इज द फायनल आन्सर ऑफ dy by dx. आता फिफ्थ क्वेश्चन आपण नोट डाउन केलाय, तो सॉल्व करूया. y is equal to tan inverse of root x. फिफ्थ क्वेश्चन काय आहे आपला बघा, y is equal to tan inverse of root x. So differentiating with respect to x, माइंड मध्ये ह्याला युलेट करूया रूट x ला. ओके, कॉम्पोजिट फंक्शन आहे, फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. सो रूट x ला युलेट केलं तर dy by dx is equal to किती येणार आहे, dy by dx is equal to tan inverse of u चा आन्सर काय, 1/1 plus u square. पण माझा u म्हणजे कोण आहे, रूट x आहे. सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह dy by dx of root x that is equal to 1/1 plus हा स्क्वेअर रूट काय होणार, इथला कॅन्सल. सो x राहणार फक्त, स्क्वेअर रूट कॅन्सल आणि रूट x चा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट x. सो 1 into 1 लिहितो वरती आणि खाली लिहितो 2 रूट x into ब्रॅकेट x plus 1 ला किंवा 1 plus 1 ला, 1 plus x ला. सो 1 plus x किंवा x plus 1 एकच मिनिंग आहे, हे 2^x. सो दिस इज द फायनल आन्सर ऑफ द डेरिव्हेटिव्ह ऑफ गिवन फंक्शन दॅट इज dy by dx. क्वेश्चन नोट डाउन केला मी इथे, y is equal to sin inverse of square root of 1 plus x square upon 2. So differentiating with respect to x, हे जे square root of 1 plus x square upon 2 आहे इथे, square root of 1 plus x square upon 2 त्याला माइंड मध्ये युलेट करूया. सो dy by dx is equal to काय येणार, 1 upon square root of 1 minus x square, 1 upon square root of 1 minus x square. माझा x म्हणजे हे टोटल टर्म आहे मोठी. सो रूट ऑफ 1 plus x square upon 2 याचा स्क्वेअर. लक्षात आलं, 1 upon square root of 1 minus x चा स्क्वेअर, माझा x म्हणजे हा टोटल आहे. सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह dy by dx of square root of 1 plus x square upon 2. त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायला विसरायचं नाही, त्याला x लेट केलं ना माइंड मध्ये, u लेट केलंय. सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह 1 upon square root of 1 minus, इथं हा स्क्वेअर रूट काय झाला, आतला कॅन्सल. सो काय राहणार फक्त 1 plus x square upon 2. स्क्वेअर रूट कॅन्सल झालेला आहे, 1 plus x square upon काय राहणार 2, हा स्क्वेअर रूट कॅन्सल इनटू. आता हे रूट 2 जे आहे खाली ते बाहेरच लिहितो, 1 upon रूट 2 कॉन्स्टंट आहे. हे रूट 2 खाली आहे, ते रूट 2 इकडे बाहेर लिहिलं कॉन्स्टंट आहे. आता रूट ऑफ 1 plus x square म्हणजे वरच्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे फक्त, म्हणजे कोणाचं, रूट ऑफ 1 plus x square. सो ह्याचा डेरिव्हेटिव्ह घेताना या 1 plus x square ला माइंड मध्ये u लेट करतो, या 1 plus x square ला माइंड मध्ये काय लेट करतो, u. मग रूट u चा आन्सर काय सांगा, 1/2 रूट u. म्हणजे याचा आन्सर काय असणार, 1/2 रूट u म्हणजे कोण आहे माझा, 1 plus x square. आणि हा रूट 2 बाहेर लिहिलाच, समजलं. आता या 1 plus x square ला u लेट केला, सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह म्हणजे dy by dx ऑफ काय लिहायचा, 1 plus x square. दॅट इज इक्वल टू 1/, हे सिम्प्लिफाय करूया. 2 ने सपोज मी इकडे मल्टिप्लाय केलं तर 2 1 चा काय होणार, 2 1 जा 2 मायनस मायनस साइन ने आत मल्टिप्लाय करतो, -1 मायनस प्लस मायनस x स्क्वेअर होल अपॉन 2. हे क्रॉस केलं स्क्वेअर रूटच्या आतच मी, इनटू 1/√2 इंटू 1/2 रूट 1 प्लस x स्क्वेअर. आता या 1 चा डेरिव्हेटिव्ह काय सांगा, 0 आणि या x स्क्वेअरचं किती, 2x. 1 चं 0 आणि x स्क्वेअरचं 2x. आता हा जो बेसला रूट 2 प्रेझेंट आहे इथे बेसला आहे, तो इकडे वर जाणार आहे, बरोबर. मग रूट 2 वर जाणार आहे म्हणजे काय होणार बघा, रूट 2 अपॉन हा रूट 2 अपॉन 2 मायनस 1 किती आहे, 1. सो स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस x स्क्वेअर राहिला. हा 2 मायनस 1 आहे, सो 1 मायनस x स्क्वेअर, मायनस x स्क्वेअर ॲज इट इज आणि हा खालचा रूट 2 वरती गेलाय, इंटू 1/√2 आहे, इंटू हे 1/√2 इंटू 1/2 रूट 1 प्लस x स्क्वेअर इंटू हे पुढचा आहे कसं लिहून घेतो 1/√2 आणि 1/2 रूट 1 प्लस x स्क्वेअर आणि 0 प्लस 2x काय असणार, 2x. आता कॅन्सल करूया, जे कॅन्सल होते बघा, हे रूट 2 काय झालं, कॅन्सल. हे 2 काय झालं, कॅन्सल. सो वरती काय राहिला फक्त x. 1 into x काय आला, x. आणि खाली बघा दोघं स्क्वेअर रूट मध्ये, हा पण स्क्वेअर रूट मध्ये टर्म आहे ना, हा पण स्क्वेअर रूट मध्ये. सो एका स्क्वेअर रूट अंडर लिहितो
1 मायनस एक्स स्क्वेअर आणि दुसरं काय 1 प्लस एक्स स्क्वेअर. दोघांना एका स्क्वेअर अंडर लिहिलेलं आहे, दोघांची मल्टिप्लिकेशन घेतली. एक्स अपॉन आता दोघं हे बघा, एक आहे a मायनस बी आणि एक आहे a प्लस बी. a म्हणजे 1 आहे आणि b म्हणजे एक्स स्क्वेअर आहे, बरोबर. a मायनस बी 1 मायनस एक्स स्क्वेअर आणि a प्लस बी 1 प्लस एक्स स्क्वेअर. सो a मायनस बी इंटू a प्लस बी काय असतं, a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ काय येणार 1 स्क्वेअर जो 1च असतो मायनस एक्स स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर. एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर किती येणार x रेज टू 4. कळतंय. सो 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू 1 प्लस एक्स स्क्वेअर काय येणार 1 मायनस एक्स रेज टू 4 बिकॉज 1 चा स्क्वेअर 1 मायनस बी स्क्वेअर. बी म्हणजे कोण आहे एक्स स्क्वेअर आणि एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर किती येणार x रेज टू 4. दिस इज द आन्सर ऑफ dy बाय dx. आता आपण असा 7th क्वेश्चन पण सॉल्व्ह करून घेऊया. क्वेश्चन नंबर 7 पण नोट डाऊन करून घेतलेला आहे मी. y इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर असा क्वेश्चन आहे तो. 1 मायनस एक्स स्क्वेअर ला माइंड मध्ये यू लेट करूया आणि सॉल्व्ह करत जाऊया. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू मायनस 1 अपॉन, तुम्हाला माहिती आहे कॉस इनवर्स x चा आन्सर मायनस 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर असतं. पण इथे 1 मायनस एक्स स्क्वेअर ला u म्हटलेलं आहे, राईट. याला u म्हटलंय. सो मायनस 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर चा स्क्वेअर. लक्षात घ्या कारण की 1 मायनस एक्स स्क्वेअर ला u म्हटलंय. ओके. इंटू डी बाय dx ऑफ काय येणार 1 मायनस एक्स स्क्वेअर दॅट इज इक्वल टू मायनस 1 ॲज इट इज स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस, आता याचा होल स्क्वेअर करायचा असेल तर करू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये. 1 मायनस एक्स स्क्वेअरचा होल स्क्वेअर 1 चा स्क्वेअर 1 a मायनस b होल स्क्वेअर फॉर्म्युला वापरायचा. a स्क्वेअरचा म्हणजे 1 चा स्क्वेअर 1 मायनस 2ab म्हणजे 2 इंटू 1 इंटू एक्स स्क्वेअर म्हणजे 2x स्क्वेअर प्लस b स्क्वेअर म्हणजे कोण येणार एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर x रेज टू 4 इंटू या 1 चा डेरिव्हेटिव्ह किती सांगा 0 मायनस हे मायनस साइन ॲज इट इज एक्स स्क्वेअरचं किती 2x. सो आता बघा हे मायनस 2x आणि मायनस 1 मायनस मायनस करणार प्लस, सो प्लस 2x येणार वरती आणि स्क्वेअर रूट ऑफ खाली किती येणार या मायनस ने आत मल्टिप्लाय केल्यावर 1 मायनस 1 मायनस मायनस प्लस 2x स्क्वेअर मायनस प्लस मायनस x रेज टू 4. समजलं या मायनस साइन ने आत मल्टिप्लाय केलेलं आहे. इथे या 1 मायनस एक्स स्क्वेअरचा होल स्क्वेअर आहे तो स्क्वेअरिंग केलाय. हे 1 मायनस ॲज इट इज बाहेर लिहिलंय बघा इथे. समजलं म्हणजे 1 मायनस एक्स स्क्वेअरला आपण यू लेट केलं होतं माइंड मध्ये. आता हे 1 मायनस 1 काय होणार कॅन्सल. सो 2x अपॉन स्क्वेअर रूट ऑफ काय होणार फक्त 2x स्क्वेअर मायनस एक्स रेज टू 4. आता एक्स स्क्वेअर कॉमन काढूया त्यांच्यामध्ये. 2x स्क्वेअर मायनस एक्स रेज टू 4 मधून एक एक्स स्क्वेअर कॉमन काढला तर इथं 2 राहणार बघा. एक्स स्क्वेअर इंटू 2 मायनस इथे एक्स स्क्वेअर राहणार. एक्स स्क्वेअर इंटू 2 2x स्क्वेअर एक्स स्क्वेअर इंटू मायनस एक्स स्क्वेअर मायनस एक्स रेज टू 4. आता मला सांगा स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर हा स्क्वेअर रूट काय होणार कॅन्सल आणि हा x बाहेर येणार. हा x बाहेर आल्यानंतर काय होणार बघा 2x अपॉन x स्क्वेअर रूट ऑफ या x स्क्वेअरचा x बाहेर आला x स्क्वेअर रूट ऑफ एवढंच आत राहणार आहे. काय आत राहणार आहे 2 मायनस एक्स स्क्वेअर. आता हा x आणि x जो बाहेर आला x तो आणि हा x काय झाला कॅन्सल. सो 2 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 2 मायनस एक्स स्क्वेअर इज द फायनल आन्सर ऑफ द dy बाय dx. डेरिव्हेटिव्हचा फायनल आन्सर आहे. क्वेश्चन नंबर 8 सॉल्व्ह करूया सिमिलर मॅनर मध्ये. तो पण नोट डाऊन करून घेतलेला आहे मी इथं. y इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ x रेज टू 3/2 असं दिलेलं आहे. सो x रेज टू 3/2 ला माइंड मध्ये यू लेट करून कॉम्पोजिट फंक्शन ज्या प्रकारे आपण सॉल्व्ह करतो त्याच प्रकारे सॉल्व्ह करायचं आहे. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू x रेज टू 3/2 ला माइंड मध्ये यू लेट करूया. मग साइन इनवर्स u चा आन्सर काय 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस u स्क्वेअर. साइन इनवर्स x चा आन्सर 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस x स्क्वेअर असतं त्याच्या डेरिव्हेटिव्हचा. मग x रेज टू 3/2 ला मी यू लेट केले. y इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ x रेज टू 3/2 x रेज टू 3/2 ला यू लेट केले. सो dy बाय dx काय येणार 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस x रेज टू 3/2 चा स्क्वेअर. समजलं म्हणजे x च्या ठिकाणी x रेज टू 3/2 लिहायचं इनटू dy बाय dx ऑफ x रेज टू 3/2 दॅट इज इक्वल टू 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ कारण त्याला यू लेट केले त्याचा परत डेरिव्हेटिव्ह घ्यायला विसरायचं नाही. आता इथं इंडायसेसचा लॉ यूज केला a रेज टू m रेज टू n या m ची आणि n ची मल्टिप्लिकेशन झाली तर हा 2 काय होणार कॅन्सल म्हणजे फक्त x क्यूब राहणार तिथं. काय राहणार फक्त x क्यूब आणि पुढे काय राहणार बघा x रेज टू 3/2 चा आन्सर काय येणार x रेज टू n चा फॉर्म्युला डेरिव्हेटिव्हचा n इंटू x रेज टू n मायनस 1 म्हणजे काय येणार 3/2 इंटू x रेज टू 3/2 मायनस 1 n इंटू x रेज टू n मायनस 1 n आपला 3/2 आहे तिथे. सो 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ
1 मायनस एक्स क्यूब आणि हे सिम्प्लिफाय करूया. काय येणार आहे बघा 3/2 ॲज इट इज. 3/2 मायनस 1 हे 2 1 जा 2 होणार बघा इथे. मग 3 मायनस 2 किती येणार 1 1/2. सो x रेज टू हाफ येणार. लक्षात आलं. 3/2 मायनस 1 काय असतो हाफ असतो. इथं क्रॉस मल्टिप्लाय केले 2 1 जा 2 3 मायनस 2 1 आणि खाली बेसला 2. सो x रेज टू हाफ कॅन बी रिटन ॲज रूट x ऑल्सो. तुम्हाला रूट x म्हणून लिहायचं असेल तरी चालू शकतो. सो हा 3/2 इनिशियली लिहितो. हे x रेज टू हाफला रूट x लिहितो आणि खाली कोण प्रेझेंट आहे रूट ऑफ 1 मायनस एक्स क्यूब आहे. ओके. आता हे दोघं पण एका रूट अंडर मध्ये लिहायचे असतील तर लिहू शकता स्क्वेअर रूट ऑफ x अपॉन 1 मायनस एक्स क्यूब असं लिहिलं तरी चालेल कारण दोघांना पण रूट आहे. सो एका रूट अंडर लिहायचे x अपॉन 1 मायनस एक्स. सो दिस इज द आन्सर. dy बाय dx आपण फाइंड केलेला आहे. y is equal to cos cube cos inverse of x cube. इथं डिरेक्टली डेरिव्हेटिव्ह घेण्यापेक्षा आपण थोडंसं सिम्प्लिफिकेशन करूया दिलेल्या फंक्शनचं. कसं होतं बघा y is equal to cos inverse of x cube whole raised to cube. बघा हा जो cos cube आहे हा क्यूब मी इथे whole raised to लिहिलाय. तुम्हाला पण माहित आहे cos cube theta can be written as cos theta चा whole cube. बरोबर. cos cube theta can be written as cos theta चा whole cube. Similarly cos cube हा अँगल जो आहे आपला cos inverse of x cube. तर cos of that angle whole raised to cube असं लिहिलंय. आता बघा cos inverse of cos theta is equal to काय असतो theta. cos inverse of cos theta हा cos inverse cos एकमेकांना काय होतो कॅन्सल होतो आणि फक्त theta राहतो. जसं लॉगरिथमचा अँटी लॉग घेतो आपण इनवर्स असतात एकमेकांचे. सिमिलरली cos इनवर्स आणि cos एकमेकांचे कॅन्सल होणार आणि थीटा राहणार फक्त. याचा अर्थ cos ऑफ cos इनवर्स किंवा cos इनवर्स ऑफ cos एकमेकांना काय करतो कॅन्सल करतो. सो इट मे बी cos ऑफ cos इनवर्स और इट मे बी cos इनवर्स ऑफ cos थीटा. दोन्हीचं पण आन्सर किती आहे सांगा थीटाच आहे. दोन्हीचं पण आन्सर किती येणार थीटा. सो cos ऑफ cos इनवर्स थीटा इज ऑल्सो थीटा अँड cos इनवर्स ऑफ cos थीटा इज ऑल्सो थीटा. सो इथं थीटा माझा कोण आहे x क्यूब आहे. सो cos ऑफ cos इनवर्स cos इनवर्स काय होणार कॅन्सल आणि काय येणार फक्त x क्यूब होल रेज टू इथं क्यूब आहे बघा बाहेर. सो y इज इक्वल टू x क्यूब रेज टू काय येणार 3. आता x क्यूब रेज टू 3 म्हणजे x रेज टू 3 into 3 किती आला 9. फंक्शन खूप इझियर झाला. आता डिफरन्शिएट करूया. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx is equal to x raised to 9 म्हणजे x raised to n चा फॉर्म्युला n into x raised to 9 minus 1 म्हणजे 9 into x raised to 8. This is our final answer. सो हे लक्षात आलं तुमच्या cos inverse of cos theta पण थीटा असतो आणि cos of cos inverse theta पण थीटा असतो. सो हे दोन्ही फॉर्म्युले असे तयार होतात कारण cos and cos inverse इनवर्स फंक्शन्स आहेत. मग ते एकमेकांना कॅन्सल होणार आहेत फक्त थीटा राहणार आहे. सो इथं cos ऑफ cos इनवर्स x क्यूब काय आला थीटा म्हणजे x क्यूब आहे माझा. सो तेवढाच राहिलेला आणि x क्यूब चा क्यूब म्हणजे फंक्शन एवढा इझियर झाला की याच्यामध्ये इनवर्स राहिलेलंच नाहीये. इनवर्स फंक्शनचा कुठला फॉर्म्युला वापरायची गरज नाही. डायरेक्टली x रेज टू n चा फॉर्म्युला वापरला आणि आपल्याला आन्सर भेटलेला आहे. 10th क्वेश्चन पण त्याच मॅथ मध्ये आपण सॉल्व्ह करूया. कसा दिलाय बघा तो sin रेज टू 4 आहे बघा. sin ऑफ sin इनवर्स रूट x रेज टू 4 आहे इथे बघा. जसं इथे क्यूब होता तसा इथे आता 4 आहे. सो हे पण लिहिताना कसं लिहितो बघा मी sin ऑफ sin इनवर्स रूट x आणि होल रेज टू काय लिहितो 4. परत एकदा सेम तोच फॉर्म्युला काय फॉर्म्युला आहे sin इनवर्स ऑफ sin थीटा. sin इनवर्स ऑफ sin थीटा इज इक्वल टू थीटा असतो. सिमिलरली sin ऑफ sin इनवर्स थीटा इज इक्वल टू काय असतो थीटा. दोन्ही पैकी काही चालले sin इनवर्स ऑफ sin थीटा पण थीटा असतो आणि sin ऑफ sin इनवर्स थीटा पण किती असतो थीटा असतो. सो इथं थीटा कोण आहे आपला रूट x आहे. थीटा कोण आहे रूट x. सो sin ऑफ sin इनवर्स sin इनवर्स काय होणार कॅन्सल. सो रूट x येणार आणि रेज टू इथे बाहेर काय सांगा 4 आहे. सो हा फॉर्म्युला यूज केला आपण sin इनवर्स ऑफ sin थीटा इज थीटा और वी कॅन राइट sin ऑफ sin इनवर्स थीटा इज इक्वल टू थीटा. म्हणून रूट x रेज टू काय आला 4. रूट x रेज टू 4 म्हणजे काय आला बघा रूट x कॅन बी रिटन एज x रेज टू हाफ होल रेज टू 4. रूट x कॅन बी रिटन एज x रेज टू हाफ. आता हाफ into 4 होणार आहे. सो हाफ into 4 हे हाफ ने या 4 ला मल्टिप्लाय होणार 2 2 जा सो काय येणार x स्क्वेअर. आता डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू x स्क्वेअर चं डेरिव्हेटिव्ह किती आलं 2x. x रेज टू n चा फॉर्म्युला वापरला काय येणार n into x रेज टू n minus 1 म्हणजे किती येणार 2x. सो dy बाय dx इज इक्वल टू काय आला 2x. आता क्वेश्चन नंबर 7 कडे आपण जाणार आहे. क्वेश्चन नंबर 7 मध्ये फर्स्ट दिलाय
कॉट इनव्हर्स ऑफ कॉट ई रेस टू एक्स स्क्वेअर. बघा सेम तेच टर्म आल्या जसं या क्वेश्चन मध्ये कॉस ऑफ कॉस इनव्हर्स कॅन्सल झाले, एक्स क्यूब राहिला. इथं साइन ऑफ साइन इनव्हर्स कॅन्सल झाले, रूट एक्स आला. ओके, वाईस वर्स आहे बरोबर. साइन ऑफ साइन इनव्हर्स पण कॅन्सल होतं आणि साइन इनव्हर्स ऑफ साइन असेल तरी कॅन्सल होतं. मग इथे बघा काय दिलंय, कॉट इनव्हर्स ऑफ कॉट. कॉट इनव्हर्स ऑफ कॉट आहे, मग कॉट इनव्हर्स कॉट काय होणार सांगा, कॅन्सल होणार. काय राहणार, ई रेस टू एक्स स्क्वेअर. ई रेस टू काय राहणार, एक्स स्क्वेअर. आता डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स करूया. कोणता फॉर्म्युला वापरला इथं आपण, कॉट इनव्हर्स ऑफ कॉट थीटा इज इक्वल टू काय असतो सांगा, थीटा. कॉट इनव्हर्स ऑफ कॉट थीटा इज इक्वल टू काय असणार आहे, थीटा. सो कॉट इनव्हर्स ऑफ कॉट ई रेस टू एक्स स्क्वेअर काय येणार, ई रेस टू एक्स स्क्वेअर, कारण थीटा ई रेस टू एक्स स्क्वेअर. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स dy बाय dx इज इक्वल टू या एक्स स्क्वेअरला, हा जो एक्स स्क्वेअर प्रेझेंट आहे ई रेस टू, या एक्स स्क्वेअरला माइंड मध्ये यू लेट करायचा. मग ई रेस टू यू चा आन्सर काय, ई रेस टू यू चा असणार आहे. सो ई रेस टू एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स स्क्वेअर इनटू डी बाय dx ऑफ एक्स स्क्वेअर. म्हणजेच ई रेस टू एक्स स्क्वेअर इनटू एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह 2x, म्हणजेच किती आला 2x इनटू ई रेस टू एक्स स्क्वेअर. हे 2x अगोदर लिहिले, हे आपला आन्सर आहे dy बाय dx. क्वेश्चन नंबर 2 पण नोट डाउन केलेला आहे बघा इथे, तो पण सॉल्व करूया आपण. y इज इक्वल टू कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन cos रेस टू 5x, cos 5 रेस टू x. सो कोसेक इनवर्स ऑफ हे 1 अपॉन cos थीटा जे आहे ते कसं लिहितो, सेक थीटा. हे बघा कन्वर्जन कसं केलंय, 1 अपॉन cos थीटा जो आहे तो काय लिहिला, सेक थीटा. थीटा म्हणजे 5 रेस टू x आहे. आता कोसेक इनवर्स आणि सेक हे काय कॅन्सल होणार नाहीत, बट सेक आणि कोसेक एकमेकांचे कॉम्प्लिमेंटरी असतात. म्हणजे हे कॅन्सल होण्यापूर्वी मी ते आतली जी टर्म आहे ही सेकची त्याला कोसेक बनवून घेतो, जेणेकरून कोसेक इनवर्स कोसेक कॅन्सल होईल. त्यासाठी सेक थीटा काय असतो, कोसेक ऑफ 90 मायनस थीटा. सेक थीटा काय असतो, कोसेक ऑफ 90 मायनस थीटा. 90 मायनस थीटा म्हणजे काय, पाय बाय 2 मायनस पाय रेस टू एक्स, कारण थीटा माझा पाय रेस टू काय एक्स आहे. सो कोसेक ऑफ पाय बाय 2 मायनस थीटा. थीटा कोण आहे, पाय रेस टू एक्स, आणि या सेकचा कोसेक झाला. आता हा कोसेक इनवर्स आणि कोसेक काय होणार, कॅन्सल. कोसेक इनवर्स कोसेक कॅन्सल म्हणजे राहणार काय, पाय बाय 2 मायनस पाय रेस टू एक्स. आता आपण याचं डेरिव्हेटिव्ह घेऊया. आता याचं डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर dy बाय dx काय होणार बघा, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स dy बाय dx इज इक्वल टू, मला सांगा या कॉन्स्टंट पाय बाय 2 चा आन्सर काय आहे, डेरिव्हेटिव्हचं 0. पाय बाय 2 कॉन्स्टंट आहे 0 मायनस 5 रेस टू एक्स म्हणजे a रेस टू एक्स. a रेस टू एक्स चं डेरिव्हेटिव्ह a रेस टू एक्स इनटू log a. मग 5 रेस टू एक्स चं काय आहे, 5 रेस टू एक्स इनटू log 5. सो आन्सर आलं मायनस 5 रेस टू एक्स इनटू log 5. हे आपला dy बाय dx हे आन्सर आहे. नंबर 7 जो आपण आता सॉल्व करतोय त्याच्यामध्ये अशा टाइपचे क्वेश्चन्स आहेत बघा. y इज इक्वल टू cos इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 1 प्लस cos x अपॉन 2. युजुअली आपण काय करतो तर या पूर्ण टर्मला यू लेट करतो. म्हणजे मागचा जो क्वेश्चन होता क्वेश्चन नंबर 6 त्याच्यामध्ये आपण तसंच सॉल्व केलेलं आहे की या ह्याला यू लेट केलं, मग cos इनवर्स u चं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आणि परत त्या u चं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. तसं इथं करायची गरज नाहीये. इथे हे जे फॉर्म्युलेज आहेत, cos इनवर्स ऑफ cos थीटा इज इक्वल टू थीटा, त्याच्यानंतर tan इनवर्स ऑफ tan थीटा इज इक्वल टू थीटा, सिमिलरली sin इनवर्स ऑफ sin थीटा इज इक्वल टू थीटा, हे फॉर्म्युलेज यूज करायचा प्रयत्न करायचा. sin इनवर्स ऑफ sin थीटा किती आहे, थीटा. cos इनवर्स ऑफ cos थीटा थीटा, tan इनवर्स ऑफ tan थीटा थीटा. त्यासाठी आत ना जर सपोज आता इथे बाहेर cos इनवर्स आहे बघा, याचा अर्थ आत cos थीटा आला पाहिजे. सो हे ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युलेज यूज करून हे सिम्प्लिफाय करायचं. इथे cos इनवर्स आहे, मग इथं cos थीटा आणायचा. प्रत्येक प्रॉब्लेमला सेम तेच करायचं. म्हणजे तुम्हाला डेरिव्हेटिव्ह पेक्षा इथे नॉलेज कुठलं जास्त असणं गरजेचं आहे, ट्रिग्नोमेट्रीचे वेगवेगळे फॉर्म्युलेज जे तुम्ही 11th स्टँडर्ड मध्ये बघितले. सो बघा इथे आता मी ते फॉर्म्युलेज यूज करतो आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. सो काय होणार बघा, cos इनवर्स ऑफ फंक्शनला मी थोडंसं सिम्प्लिफाय करणार आहे. 1 प्लस cos थीटा 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2 असतो. 1 प्लस cos थीटा इज इक्वल टू काय असतो, 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2. सो फॉर्म्युला यूज्ड इज 1 plus cos theta is equal to 2 cos square theta by 2. लक्षात घ्या फॉर्म्युला. 1 plus cos theta is equal to काय असतो, 2 cos square theta by 2. So 1 plus cos x is equal to काय असणार, 2 cos square x by 2 upon 2 as it is खालचा. समजलं. सो दिस इज द फॉर्म्युला यूज्ड. आय एम रिपीटिंग वन्स अगेन. 1 plus cos theta is equal to काय असतो, 2 cos square theta by 2. आता हे 2 काय होणार सांगा मला, कॅन्सल होणार आहे. सो राहणार काय, cos इनवर्स ऑफ, हा 2 कॅन्सल झाला, स्क्वेअर रूट ऑफ काय राहणार फक्त cos square x by 2.
cos स्क्वेअर x बाय 2. आता हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर रूट पण काय होणार कॅन्सल, म्हणजे cos इनवर्स ऑफ काय राहणार cos x बाय 2. समजलं. सो स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल झाला तर cos इनवर्स ऑफ cos x बाय 2. सो cos इनवर्स ऑफ cos x बाय 2. cos इनवर्स cos कॅन्सल, cos इनवर्स ऑफ cos थीटा काय असतो थीटा. cos इनवर्स ऑफ cos थीटा इज थीटा इटसेल्फ. सो cos इनवर्स ऑफ cos x बाय 2 काय असणार x बाय 2. सो सिम्प्लिफाय झालंय बघा एकदम फंक्शन. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू काय म्हणायचं x dy बाय dx इज इक्वल टू हाफ कॉन्स्टंट आहे बघा 1/2 कॉन्स्टंट. x चं डेरिव्हेटिव्ह किती 1. हाफ कॉन्स्टंट dy बाय dx ऑफ x किती असतो 1. सो हाफ इंटू 1 किती आला हाफ. सो dy बाय dx इज इक्वल टू काय लिहायचा. आता क्वेश्चन नंबर 4 कडे आपण जाणार आहे. त्याच्यामध्ये पण सिम्प्लिफिकेशन करूया. हे जे आत प्रेझेंट आहे रूट ऑफ 1 मायनस cos x स्क्वेअर अपॉन 2 याचं कन्वर्जन आपण cos थीटा मध्ये करायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून हे cos इनवर्स आणि cos कॅन्सल होणार आहे. सो परत एकदा ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युला यूज करूया. सेम तोच फॉर्म्युला यूज करणार आहे मी. जसं मगाशी 1 प्लस cos थीटाचा होता तसा इथे आता 1 मायनस cos थीटा आहे. सो मगाशी काय लिहिलं आपण 1 प्लस cos थीटा इज इक्वल टू 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2 राईट. सिमिलरली 1 मायनस cos थीटा 2 sin स्क्वेअर थीटा बाय 2 असतो. लक्षात घ्या 1 प्लस cos थीटा हा 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2 असतो, तर 1 मायनस cos थीटा 2 sin स्क्वेअर थीटा बाय 2 असतो. मग इथे माझ्याकडे 1 मायनस cos थीटा आहे बघा आणि थीटा कोण आहे माझा x स्क्वेअर. सो cos इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस cos थीटा इज 2 sin स्क्वेअर. सो 2 sin स्क्वेअर थीटा बाय 2. थीटा कोण आहे आपला x स्क्वेअर होल डिवाइडेड बाय 2. बघा 2 sin स्क्वेअर थीटा बाय 2 आणि थीटा कोण आहे आपला x स्क्वेअर. सो x स्क्वेअर बाय 2. आता हे 2 आणि 2 काय होणार सांगा कॅन्सल होणार. सो सेकंड फॉर्म्युला यूज केला होता मी. काय फॉर्म्युला आहे 1 मायनस cos थीटा इज इक्वल टू 2 sin स्क्वेअर थीटा बाय 2. थीटा इज x स्क्वेअर हियर. सो cos इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ हे 2 2 काय झाले बोथ कॅन्सल झाले, म्हणजे राहिला काय फक्त sin स्क्वेअर x स्क्वेअर बाय 2. आता हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर रूट पण काय होणार कॅन्सल. सो cos इनवर्स ऑफ काय राहिलं फक्त sin x स्क्वेअर बाय 2 एवढंच राहणार आहे, कारण हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर रूट काय होणार कॅन्सल. आता बाहेर cos इनवर्स आहे आणि आत sin आहे, बट आपल्याला माहिती आहे sin आणि cos एकमेकांचे कॉम्प्लिमेंटरी असतात. म्हणजेच sin थीटा कॅन बी रिटन ॲज cos ऑफ 90 मायनस थीटा. म्हणजे cos इनवर्स ऑफ इथे आत cos आणण्यासाठी कसं लिहायला cos ऑफ 90 मीन्स पाय बाय 2 मायनस थीटा किती आहे x स्क्वेअर बाय 2. cos इनवर्स cos काय होणार कॅन्सल होणार आहे. cos इनवर्स ऑफ cos थीटा cos इनवर्स cos कॅन्सल आणि थीटा राहणार फक्त. थीटा कोण आहे आपला पाय बाय 2 मायनस x स्क्वेअर अपॉन 2. So this is the simplification of the function. Now let us take the derivative differentiating with respect to काय म्हणूया x. Therefore dy by dx is equal to pi by 2 चं कॉन्स्टंट आहे pi by 2 कॉन्स्टंट असल्यामुळे डेरिव्हेटिव्ह किती आला 0 मायनस साइन नंतर हा हाफ ॲज इट इज हे 2 खाली आहे बेसला. सो हाफ कॉन्स्टंट x स्क्वेअर चं डेरिव्हेटिव्ह किती आहे सांगा 2x. आता हा 2 आणि 2 काय होणार कॅन्सल, हा 2 आणि हा 2 कॅन्सल म्हणजे -1 * x म्हणजे किती राहणार -x. सो आपला dy by dx किती आहे -x. सिमिलरली आता फिफ्थ क्वेश्चन पण सॉल्व्ह करूया. फिफ्थ क्वेश्चन मध्ये बाहेर tan इनवर्स आहे बघा, म्हणजे आता आपण tan चा फॉर्म्युला ऍडजस्ट करायला आला पाहिजे आपल्याला. ट्रिग्नोमेट्रीचे वेगवेगळे फॉर्म्युलेज यूज करून वी शुड ऍडजस्ट हियर tan थीटा सो दॅट tan इनवर्स अँड tan थीटा म्हणजे हे ऍडजस्टमेंट करायचं आपल्याला. tan इनवर्स ऑफ tan थीटा असं आलं पाहिजे जेणेकरून tan इनवर्स tan काय होईल कॅन्सल आणि थीटा आन्सर भेटेल. सो मला tan ऑफ सम अँगल असं ऍडजस्ट करायचं आहे. मग ते कसं करणार बघा नीट लक्ष द्या इकडे. अजून एक ट्रिग्नोमेट्रीचा फॉर्म्युला तुम्ही जो बघितलाय तो आपण इथं आता सॉल्व्ह करणार आहे त्या मदतीने. त्या फॉर्म्युल्याच्या मदतीने आपण हे सॉल्व्ह करू शकतो. तो फॉर्म्युला कसा आहे बघा इकडे लिहितोय मी. tan ऑफ a मायनस b इज इक्वल टू tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. सो tan ऑफ a मायनस b चा फॉर्म्युला काय असतो tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. सो हा फॉर्म्युला आहे आपला tan ऑफ a मायनस b कॅन बी रिटन ॲज tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. बघा इथे मायनस असेल तेव्हा इथे पण मायनस असतं आणि इथे खाली प्लस असतं. सो हा फॉर्म्युला मी आता ऍडजस्ट करणार आहे. कसा ऍडजस्ट करतोय बघा नीट लक्ष द्या. tan इनवर्स ऑफ
दिस 1 कॅन बी रिटन ॲज tan ऑफ पाय बाय 4. या 1 ला मी काय लिहितो बघा, y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ दिस 1 कॅन बी रिटन ॲज tan ऑफ पाय बाय 4 मायनस tan x बाय 2. बरोबर, 1 म्हणजेच tan पाय बाय 4 असतो ना, tan 45 म्हणजेच 1 असतो. सो 1 च्या ऐवजी tan पाय बाय 4 लिहिला. इथे 1 ॲज इट इज ठेवणार कॉर्नरचा. सो 1 प्लस इथे आता मला सांगा tan ऑफ x बाय 2 आहे फक्त. मग मला सांगा हा tan ऑफ x बाय 2 आपण 1 into tan ऑफ x बाय 2 लिहायला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे हे असं लिहू शकतो ना, 1 into tan x बाय 2. कारण 1 into tan x बाय 2 tan x बाय 2 राहणार आहे. हा प्लस साइन आणि ही 1 इथे. सो हे 1 असं ऍडजस्ट केलं तरी काय प्रॉब्लेम येणार नाहीये, मिनिंग चेंज होणार नाही. आता हे जे 1 प्रेझेंट आहे त्याच्याबद्दल tan पाय बाय 4 लिहितो. म्हणजेच काय होणार बघा, इक्वेशन आपला हा जो फंक्शन आहे तो y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ tan पाय बाय 4 मायनस tan x बाय 2 होल डिवाइडेड बाय 1 प्लस, आता हा जो 1 आहे जो मी ऍडजस्ट केला इथं 1 into लिहिलं फक्त त्याला, tan x बाय 2 कॅन बी रिटन ॲज 1 into tan x बाय 2. सो हा जो 1 इथं आहे त्याच्याबद्दल आपण काय लिहिणार आहे, tan पाय बाय 4. सो 1 बद्दल लिहिलं tan पाय बाय 4 आणि हे tan x बाय 2 ॲज इट इज. समजलं? सो हा जो 1 होता, हा 1 जो आहे जो मी ऍडजस्ट केला होता त्या 1 बद्दल आपण काय पुट केलेलं आहे ते tan पाय बाय 4. बघा हा फॉर्म्युला ऍडजस्ट झालेला आहे. a च्या ठिकाणी पाय बाय 4 आहे आणि b च्या ठिकाणी x बाय 2 आहे. बाकी ॲज इट इज फॉर्म्युला, जो फॉर्म्युला मी इथे लिहिलेला आहे. सो a इज पाय बाय 4 and b is x by 2. Hence tan पाय बाय 4 minus tan x by 2 upon 1 plus tan pi by 4 into tan x by 2 can be written as tan inverse of tan of a minus b. a कोण आहे आपला pi by 4 आणि b कोण आहे x by 2. tan inverse of tan of काय लिहू शकतो a minus b. a कोण आहे आपला pi by 4. बघा हा फॉर्म्युला यूज केलाय, लक्षात ठेवायचा हा फॉर्म्युला tan of a minus b. आता tan इनवर्स tan काय होणार, कॅन्सल. tan इनवर्स tan कॅन्सल झाला तर y इज इक्वल टू एकदम सिम्प्लिफाईड फंक्शन भेटणार आहे आपला. ते सिम्प्लिफाईड फंक्शन काय असणार, पाय बाय 4 मायनस x बाय 2. सो y विल बिकम इक्वल टू पाय बाय 4 मायनस x बाय 2. का झालं पाय बाय 4 मायनस x बाय 2, tan इनवर्स आणि tan एकमेकांना काय झाले, कॅन्सल. सो y एकदम सिम्प्लिफाईड फंक्शन भेटला पाय बाय 4 मायनस x बाय 2. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x, dy by dx is equal to, तुम्हाला माहित आहे पाय बाय 4 हा कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह किती असतं 0 मायनस हाफ कॉन्स्टंट मायनस साइन आणि हाफ कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह किती 1. सो मायनस हाफ इंटू 1 मायनस हाफ. सो dy by dx चा आपला आन्सर किती आलेला आहे मायनस हाफ. 6th क्वेश्चन आहे y is equal to cosec inverse of 1 upon 4 into cos cube 2x minus 3 cos 2x. ॲज युजल बाहेर कोसेक इनवर्स आहे म्हणजे आत आपण कोसेक थीटा ऍडजस्ट करायचं आहे. म्हणजे बाहेर कोसेक इनवर्स असल्यामुळे इथं जे ह्याचं सिम्प्लिफिकेशन करायचं आहे आणि कोसेक ऑफ सम अँगल अशा फॉर्मॅटमध्ये आणायचं आहे. ते आणण्यासाठी काय करतोय बघा, लक्ष द्या. कोसेक इनवर्स ऑफ ट्रिग्नोमेट्रीचा एक फॉर्म्युला मला क्लिअरली दिसतोय इथे. तो फॉर्म्युला आहे cos 3 थीटा इज इक्वल टू 4 cos क्यूब थीटा मायनस 3 cos थीटा असं असतं. cos 3 थीटा काय असतो 4 cos क्यूब थीटा मायनस 3 cos थीटा. सो एक बेसिक फॉर्म्युला आहे तुम्हाला ऑलरेडी गेलाय, ट्रिपल अँगलचा फॉर्म्युला आहे तो cos 3 थीटा इज इक्वल टू 4 cos क्यूब थीटा मायनस 3 cos थीटा. हा फॉर्म्युला ॲज इट इज आपल्याकडे इथं आहे बघा. फक्त थीटाच्या रिप्लेसमेंट मध्ये 2x आहे. थीटाच्या रिप्लेसमेंट मध्ये किती आहे बघा 2x. सो 4 cos क्यूब 2x मायनस 3 cos 2x. So instead of this theta 2x is there. बाकी ॲज इट इज आहे. मग instead of this theta जर 2x असेल तर याचा अर्थ इथं काय येणार cos of 3 into 2x. थीटाच्या ठिकाणी 2x येणार ना. सो cos of 3 into काय येणार 2x. 3 into 2x म्हणजे याचा फॉर्म्युला जो आहे तो काय होणार cos of 3 into 2x म्हणजेच cos of 6x because theta is 2x there. So instead of this I am going to write as cos of 3 theta and 3 theta is how much 2x. समजलं. सो हा फॉर्म्युला यूज केलेला फॉर्म्युला पर्यंत बोलून घेऊया आपण इथं. cos 3 theta is equal to 4 cos cube theta minus 3 cos theta. cos 3 theta is equal to 4 cos cube theta minus 3 cos theta. Instead of theta in this problem we have 2x. So the answer will be cos of
3 into theta म्हणजे cos of 3 into 2x. आता cos of 3 into 2x म्हणजे cos 6x आला. सो cosec inverse of काय होणार सिंप्लिफिकेशन cosec inverse of 1 upon cos of 6x. 1 upon cos theta काय असतो sec theta. सो cosec inverse of sec of 6x. 1 by cos theta is sec theta, theta आपला 6x आहे. आता cosec inverse आणि sec एकमेकांची कॉम्प्लिमेंटरी असतात. So sec theta can be written as cosec of 90 minus theta. Sec theta can be written as cosec of 90 minus theta. Cosec inverse cosec काय होणार कॅन्सल म्हणजे राहणार काय फक्त pi by 2 minus 6x. So this is the simplified format of the given question y is equal to pi by 2 minus 6x. Differentiating with respect to x घेऊया आता. So differentiating with respect to x dy by dx is equal to pi by 2 constant आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह किती असणार 0 minus 6 आणि x चा डेरिव्हेटिव्ह किती 1. 6 कॉन्स्टंट आहे ही मायनस साइन ऍज इट इज x चा डेरिव्हेटिव्ह किती 1 minus 6 into 1 किती आला -6. therefore dy by dx चा फायनल आन्सर काय असणार आहे -6. so this is the final answer because -6 कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह किती 1 आणि या pi by 2 चा तर 0 च आहे. so 0 minus 6 into 1 means -6 is our final answer. आता 7 क्वेश्चन कडे जाऊया आपण. इथे पण सेम तेच करायचे ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युलेज यूज करून आज तुम्हाला tan ऑफ सम अँगल ऍडजस्ट करायचं आहे कारण बाहेर tan इन्व्हर्स आहे बघा. बाहेर tan इन्व्हर्स आहे मीन्स दिस कॅन बी रिटन ॲज ऑर कन्वर्टेड इनटू tan ऑफ सम अँगल. हे जे दिलेलं आहे सगळं संपूर्ण हे tan ऑफ सम अँगल कन्वर्ट करायचं जेणेकरून हा tan इन्व्हर्स tan काय होईल कॅन्सल आणि सिम्प्लिफाईड फॉर्मॅट मध्ये आपल्याला काय भेटणार आहे आपल्याला क्वेश्चन भेटणार आहे म्हणजे y इज इक्वल टू हे जे आपल्याला भेटेल ते सिम्प्लिफाईड फॉर्मॅट मध्ये भेटणार आहे. त्यासाठी आपण आता इथे कोणता ट्रिग्नोमेट्रीचा फॉर्म्युला वापरणार नीट लक्ष द्या. तर y इज इक्वल टू 1 प्लस cos थीटा. 1 प्लस cos थीटा किती असतो 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2. 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2. थीटा बाय 2 म्हणजे थीटा कोण आहे x बाय 3. 1 प्लस cos थीटा काय फॉर्म्युला आहे 1 प्लस cos थीटा इज इक्वल टू 2 cos स्क्वेअर थीटा बाय 2. आता थीटा कोण आहे बघा आपला थीटा आहे x बाय 3 म्हणजे 2 cos स्क्वेअर थीटा अपॉन 2. थीटा कोण आहे x बाय 3 अपॉन 2 लिहायचा कळलं कारण थीटा x बाय 3 होल डिवाइडेड बाय sin थीटा काय असतो सांगा sin थीटा असतो जसं sin 2 थीटा लक्ष द्या sin 2 थीटा काय असतो 2 sin थीटा इनटू cos थीटा बरोबर. सिमिलरली sin थीटा काय असतो 2 sin थीटा बाय 2 इनटू cos थीटा बाय 2. sin 2 थीटा किती असतो 2 sin थीटा इनटू cos थीटा. मग sin थीटा काय असतो 2 sin थीटा बाय 2 इनटू cos थीटा बाय 2. as sin 2 थीटा डबल अँगल फॉर्म्युला कॅन बी यूज्ड as 2 sin थीटा इनटू cos थीटा. सिमिलरली sin थीटा बघा इथे 2 थीटा असताना इथे थीटा थीटा आहे म्हणजे हाफ झालाय. मग इथे थीटा असताना इथे काय असणार थीटा बाय 2 म्हणजे हाफ हाफ झाले डिवाइड करायचं तुम्ही. इफ देयर इथे 2 थीटा आहे तर इथे थीटा आहे म्हणजे 2 थीटाला हाफ केलं. इथं थीटा असेल तर इथं थीटा बाय 2 म्हणजे थीटाला हाफ हाफ केलं. समजलं. सो हा जो फॉर्म्युला आहे तो आपण इथे यूज करणार आहे. इन्स्टेड ऑफ थीटा x बाय 3 आहे बघा. मग काय येणार 2 sin x बाय 3 अपॉन 2 कारण थीटा आहे ना तो. सो 2 sin x बाय 3 अपॉन 2 इनटू cos ऑफ x बाय 3 अपॉन sin थीटा म्हणजे x बाय 3 इज इक्वल टू काय 2 sin थीटा बाय 2 आणि थीटा कोण आहे आपला x बाय 3. सो हा सेकंड फॉर्म्युला आपण इथे यूज केलेला आहे. समजलं हे फॉर्म्युलेस. आता हे सिम्प्लिफिकेशन करणार आहे आपण. काय होतं बघा हे cos स्क्वेअर x बाय 3 अपॉन 2 म्हणजे काय होणार बघा tan इनवर्स ऑफ हे 2 तर काय होणार आहे सांगा मला कॅन्सल होणार आहे. सो राहणार काय cos स्क्वेअर 2 झाला कॅन्सल cos स्क्वेअर हे 2 इथं बेसला जाणार 2 3 जा 6 होणार. सो cos स्क्वेअर x बाय 6 हे काय राहणार sin ऑफ x बाय 6 हे पण 2 इथं बेसला जाणार 2 3 जा राहणार 6 आणि हे पण होणार cos ऑफ x बाय 6 कारण हा 2 इथं बेसला जाणार याच्या 3 2 जा 6 होणार. आता इथं cos स्क्वेअर थीटा आहे आणि इथं cos थीटा आहे. सो हा पूर्ण cos थीटा कॅन्सल होणार आणि इथं एकच cos x बाय 6 राहणार. समजलं कारण इथं cos स्क्वेअर थीटा आहे बघा इथं स्क्वेअर आहे. सो इथं हा स्क्वेअर प्रेझेंट आहे आणि इथं हा सिंगल आहे. सो हा कॅन्सल होणार आणि या 2 च्या ऐवजी इथं किती राहणार 1 आणि हा राहणारच नाही खालचा. सो tan इनवर्स ऑफ काय होणार cos ऑफ वरती फक्त एकच राहणार हा cos ऑफ x बाय 6 आणि खाली काय राहणार sin ऑफ x बाय 6.
आता मला सांगा cos थीटा अपॉन sin थीटा, थीटा थीटा सेम आहेत बघा, अँगल सेम आहे. मग cos थीटा अपॉन sin थीटा काय असतो? cot थीटा. सो tan इनवर्स ऑफ cot थीटा, थीटा कोण आहे आपला? x/6. समजलं? cos थीटा अपॉन sin थीटा काय असतो? cot थीटा, थीटा x/6 आहे. आता बाहेर tan इनवर्स आहे, आत cot आहे, पण तुम्हाला माहित आहे tan आणि cot एकमेकांचे काय असतात? कॉम्प्लिमेंटरी असतात. याचा अर्थ कसं लिहू शकतो मी? tan इनवर्स ऑफ हा जो आत प्रेझेंट आहे cot, या कॉटच्या ऐवजी काय लिहिणार आहे मी? tan ऑफ 90 मायनस थीटा, म्हणजे tan ऑफ π/2 मायनस थीटा कोण आहे? x/6. cot ऑफ x/6 कॅन रिटन ॲज tan ऑफ 90 मायनस थीटा, थीटा म्हणजे कोण आहे? x/6. आणि बाहेरचं tan इनवर्स ॲज इट इज आहे बघा इथे. आता हे tan इनवर्स, हे जे बाहेर आहे tan इनवर्स आणि tan काय होणार आहे? कॅन्सल. tan इनवर्स tan कॅन्सल, हा अँगल राहील फक्त. So tan inverse of tan theta is theta itself. And what is theta here? π/2 minus x/6. So π/2 minus x/6. This is the simplified format of our question. आता आपण डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेऊया. Differentiating with respect to x dy by dx is equal to π/2 कॉन्स्टंट आहे बघा, हा π/2 कॉन्स्टंट आहे, त्याचं डेरिव्हेटिव्ह किती असणार? 0. π/2 चे डेरिव्हेटिव्ह 0 मायनस 1/6 मायनस इथे वर 1 आणि हे 6, 1/6 कॉन्स्टंट, x चा डेरिव्हेटिव्ह किती असणार? 1. या x चा डेरिव्हेटिव्ह किती असणार? 1 आणि या π/2 चं 0. सो -1/6 into 1 किती येणार? -1/6. सो दिस इज आवर फायनल आन्सर ऑफ dy by dx. 8 नोट डाउन केलाय. y is equal to cot inverse of sin 3x upon 1 plus cos 3x. सो ॲज युजुअल इथे बाहेर cot इनवर्स असल्यामुळे आपल्याला इथं cot ऑफ सम अँगल ऍडजस्ट करायचं आहे. सो ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युलेज यूज करून आपण ते ऍडजस्टमेंट करणार आहे. बघा sin थीटा जो असतो, जो मगाशीच मी यूज केला होता फॉर्म्युला, तो काय असतो? 2 sin θ/2 into cos θ/2. बरोबर? sin थीटा कॅन बी रिटन ॲज 2 sin θ/2 into cos of θ/2. थीटाच्या ऐवजी इथं 3x आहे बघा, बाकी काय बदल नाही. आणि 1 plus cos theta is equal to काय असतो? 2 cos square θ/2. थीटाच्या ऐवजी इथं 3x आहे. सो 1 plus cos theta काय असतो? 2 cos square θ/2. थीटाच्या ऐवजी 3x आहे आणि वरती हा फॉर्म्युला यूज करायचा जिथे थीटाच्या ऐवजी 3x आहे. सो हे दोन फॉर्म्युलेज यूज करून कन्वर्जन कसं होतंय बघा. cot इनवर्स ऑफ sin 3x can be written as 2 sin square 2 sin 3x/2 into cos 3x/2. बघा sin थीटा 3x ला पूर्ण थीटा म्हणायचं. sin 3 थीटाचा फॉर्म्युला वापरत नाही आपण इथं. 3x ला कंप्लीट थीटा कन्सिडर करायचा. sin थीटा इज इक्वल टू काय असतो? 2 sin θ/2 into cos θ/2. आणि थीटा कोण आहे आपला? 3x/2 3x/2. समजलं? डिवाइडेड बाय 1 plus cos theta 1 plus cos theta. थीटा म्हणजे 3x आहे, हा थीटा 3x आहे. सो 1 plus cos 3x काय असणार आहे? 2 cos square 3x/2. जसा इथं थीटा अपॉन 2 आहे तसा इथं काय येणार? 3x/2 येणार. समजले? हे फॉर्म्युलेज आपण आता यूज केले ट्रिग्नोमेट्रीचे. सो आता हे सिम्प्लिफाय करूया जे फॉर्म्युलेज यूज केलेत ते. cot इनवर्स ऑफ हे 2 काय होणार आहे बघा, हे 2 आणि हे 2 काय होणार? कॅन्सल होणार. आणि हे cos 3x/2 आणि इथं cos square 3x/2 आहे बघा. इथं cos थीटा आहे आणि इथं cos square थीटा आहे. सो हा cos थीटा कंप्लीट कॅन्सल होणार आणि ते cos square जे आहे त्याच्यातला एकच राहणार, म्हणजे खाली एकच cos ऑफ थीटा राहणार आणि हे 2 पण कॅन्सल होणार. म्हणजे sin ऑफ 3x/2 होल डिवाइडेड बाय cos ऑफ 3x/2. आता sin थीटा अपॉन cos थीटा, दोन्हीकडे थीटा थीटा सेम आहे बघा. हे cos ऑफ थीटा, हे cos स्क्वेअर थीटा, cos थीटा आणि cos स्क्वेअर थीटा, cos स्क्वेअर थीटा मधला एकच cos थीटा राहील आणि हे 2 कॅन्सल. sin थीटा अपॉन cos थीटा किती असतो? tan थीटा. सो tan ऑफ काय येणार? 3x अपॉन. आता तुम्हाला माहिती आहे tan आणि cot एकमेकांची कॉम्प्लिमेंटरी असतात. सो tan थीटा कॅन बी रिटन ॲज cot ऑफ 90 मायनस थीटा. थीटा कोण आहे? 3x/2. नाउ cot इनवर्स ऑफ cot थीटा इज इक्वल टू काय असतो? थीटा. cot इनवर्स cot कॅन्सल म्हणजे काय होणार? π/2 मायनस 3x/2. हा आला आपला y सिम्प्लिफाइड फॉर्मॅट मध्ये. डिफरन्शिएट करूया आता विथ रिस्पेक्ट टू x चा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. dy by dx इज इक्वल टू काय येणार बघा? π/2 कॉन्स्टंट, π/2 कॉन्स्टंट, π/2 से किती येणार? 0 मायनस 3/2 कॉन्स्टंट, ही मायनस साइन आणि 3/2 कॉन्स्टंट, 3/2 कॉन्स्टंट, x चा किती येणार? 1.
सो 0 मायनस 3/2 इंटू 1 किती आहे 3/2 म्हणजेच मायनस 3/2 इज द आन्सर ऑफ dy बाय dx. असा सेम आता आपण क्वेश्चन नंबर 9 कडे जाणार आहे, तो पण सॉल्व्ह करूया आपण. क्वेश्चन नंबर 9 नोट डाउन केला बघा. y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ cos 7x अपॉन 1 प्लस sin 7x. सो कसं सॉल्व्ह करायचं बघा, लक्ष द्या. tan इनवर्स ऑफ cos ऑफ 7x अपॉन 1 प्लस sin 7x. tan इनवर्स आहे म्हणजे आत आपण tan ऍडजस्ट करायचंय. सो आत tan ऍडजस्ट करण्यासाठी तुम्हाला माहित आहे 1 प्लस sin थीटाचा कुठलाही फॉर्म्युला नसतो. 1 प्लस sin थीटाचा फॉर्म्युला नसतो. मग आता यूज काय करायचं नक्की, तर बघा लक्ष द्या. cos थीटा कॅन बी रिटन ॲज cos स्क्वेअर थीटा बाय 2 मायनस sin स्क्वेअर थीटा बाय 2. जसं cos 2 थीटाचा डबल अँगल फॉर्म्युला काय असतो, cos स्क्वेअर थीटा मायनस sin स्क्वेअर थीटा असतो, राईट. cos 2 थीटा इज cos स्क्वेअर थीटा मायनस sin स्क्वेअर थीटा. म्हणजे इथं 2 थीटा असताना इथं थीटा थीटा आहे. मग cos 2 थीटाच्या ऐवजी इथं थीटा झाला तर इथं काय ना थीटा बाय 2 थीटा बाय 2. समजलं. मग हे जे 7x आहे ना याला आपण थीटा कन्सिडर करूया. हे जे 7x आहे ह्याला थीटा कन्सिडर करूया. मग cos 7x कसं लिहू शकतो आपण, cos स्क्वेअर 7x बाय 2 मायनस sin स्क्वेअर 7x बाय 2. सो हा फॉर्म्युला आपण न्यूमरेटरला यूज करणार आहे आणि डिनॉमिनेटर मध्ये हे जे 1 आहे त्याच्या ऍडजस्टमेंट आपण करणार आहे. आणि sin थीटाचा फॉर्म्युला, sin थीटा काय सांगा मला, sin थीटा इज इक्वल टू किती असतो 2 sin थीटा बाय 2 इंटू cos थीटा बाय 2. बरोबर. sin थीटा काय असतो 2 sin थीटा बाय 2 इंटू cos थीटा बाय 2, जो आता आपण इकडे या लास्ट प्रॉब्लेम मध्ये पण घेतला होता हा फॉर्म्युला. जसा sin 2 थीटा इज इक्वल टू असतो 2 sin थीटा cos थीटा. जर इथे डबल असेल तर इथं सिंगल सिंगल थीटा असतात बघा. आता इथं थीटाच आहे म्हणजे इथं थीटाचा पण हाफ होणार म्हणजे थीटा बाय 2 थीटा बाय 2. बाकी फॉर्म्युल्यामध्ये काही चेंज नाही. सो या 7x ला आपण थीटा कन्सिडर करणार आहे आणि sin 7x चा फॉर्म्युला या फॉर्मॅट मध्ये लिहिणार आहे. कसा लिहिला जाऊ शकतो बघा, नीट लक्ष द्या. y is equal to tan inverse of cos theta can be written as cos square theta by 2 minus sin square theta by 2. So बघा cos theta can be written as cos square theta minus sin square theta by 2. So theta कोण आहे आपला 7x. So cos square theta by 2 minus sin square theta by 2 is cos theta whole divided by 1 बद्दल काय लिहिणार आहे बघा, sin स्क्वेअर थीटा प्लस cos स्क्वेअर थीटा 1 असतो, राईट. सो sin स्क्वेअर 7x बाय 2 प्लस cos स्क्वेअर 7x बाय 2 लिहू शकतो मी, असं काय प्रॉब्लेम नाहीये. मला माहिती आहे 1 म्हणजे कोण असतो sin स्क्वेअर थीटा प्लस cos स्क्वेअर थीटा आणि थीटा दोन्ही सेम असला पाहिजे. मग इथं पण तोच अँगल घेतला, इथं पण तोच अँगल घेतला. म्हणजे sin स्क्वेअर 7x बाय 2 प्लस cos स्क्वेअर 7x बाय 2 किती असणार यांची ऍडिशन 1 असणार, राईट. प्लस sin थीटा बद्दल आता हा फॉर्म्युला वापरणार आहे. sin थीटाचा फॉर्म्युला काय बघा, 2 sin थीटा बाय 2 हा फॉर्म्युला यूज करणार आहे. सो sin 7x कॅन बी रिटन ॲज 2 sin 7x बाय 2 इंटू cos ऑफ 7x बाय 2. का लिहू शकलो असं मी, तर sin थीटा इज इक्वल टू काय असतो 2 sin थीटा बाय 2 इंटू cos थीटा बाय 2. सो sin 7x इज इक्वल टू 2 sin 7x बाय 2 इंटू cos ऑफ 7x बाय 2. समजलं. आणि हे आपण ब्रॅकेट क्लोज करूया. सो tan इनवर्स ऑफ cos स्क्वेअर 7x बाय 2 मायनस sin स्क्वेअर 7x बाय 2 चे दोन फॅक्टर्स पडतात. एक फॅक्टर काय असणार आहे cos 7x बाय 2 मायनस sin 7x बाय 2 आणि दुसरा फॅक्टर काय असणार आहे cos 7x बाय 2 प्लस sin 7x बाय 2. का असे दोन फॅक्टर्स पडले तर a मायनस b आणि a प्लस b. cos स्क्वेअर मायनस sin स्क्वेअर कॅन बी रिटन ॲज cos मायनस sin आणि cos प्लस sin. सो a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर चे दोन फॅक्टर a मायनस b a प्लस b. आणि खाली बघा केअरफुली हे कोणाचं तरी होल स्क्वेअर आहे. सपोज मी या cos स्क्वेअरला a स्क्वेअर म्हणलं, हे 2 इंटू a इंटू b आहे बघा आणि हे sin म्हणजे b स्क्वेअर आहे. लक्षात आलं बघा. हा cos 7x बाय 2 ला जर मी a म्हटलं तर a चा स्क्वेअर प्लस 2 इंटू हे cos ऑफ 7x बाय 2 म्हणजे a आहे आणि sin ऑफ 7x बाय 2 म्हणजे b आहे आणि sin स्क्वेअर 7x बाय 2 म्हणजे कोण आहे b स्क्वेअर आहे. लक्षात आलं. म्हणजे खाली जो आहे तो कोणाचा आहे cos ऑफ 7x बाय 2
प्लस साइन ऑफ 7x/2 चा काय आहे सांगा होल स्क्वेअर a प्लस b होल स्क्वेअर. बघा रिटर्न मध्ये चेक करूया. a स्क्वेअर म्हणजे ह्याचा स्क्वेअर येणार बघा इथं आहे प्लस 2 इंटू ab. 2 इंटू ab म्हणजे 2 इंटू हा बघा इथे आहे प्लस b स्क्वेअर म्हणजे हा याचा स्क्वेअर प्लस b स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर इथं आहे. सो हा a स्क्वेअर प्लस 2ab प्लस b स्क्वेअरचा फॉर्म्युला आहे तो मी असा ऍडजस्ट केलेला आहे. आता बघा इथे वरती cos ऑफ 7x/2 प्लस sin ऑफ 7x/2 ही टर्म एकदा आहे आणि इथं ही टर्म किती वेळा आहे सांगा 2 वेळा. वरती एकदा आहे आणि खाली किती वेळा आहे 2 वेळा. म्हणजे ही पूर्ण टर्म कॅन्सल होणार आणि इथे 2 च्या ऐवजी जे होल स्क्वेअर होतं 2 त्या 2 च्या ऐवजी किती राहणार एकच राहणार. याचा अर्थ tan इनव्हर्स ऑफ काय राहणार फक्त बघा tan इनव्हर्स ऑफ cos ऑफ 7x/2 मायनस sin ऑफ 7x/2 अपॉन इथे खाली एकच राहिलाय हा राहिलेलाच नाही वरती फक्त हे राहिलंय. खाली काय राहिलंय cos ऑफ 7x/2 प्लस sin ऑफ 7x/2 ओनली वन्स 2 होता तो एकदाच राहिला. समजलं. आता पुढे बघा सिम्प्लिफिकेशन कसं होणार आहे नीट लक्ष द्या. पुढे मी आता tan चा फॉर्म्युला ऍडजस्ट करणार आहे. तो ऍडजस्ट करण्यासाठी एक महत्त्वाची चेंज करणार आहे त्याच्यामध्ये. तो महत्त्वाचा चेंज म्हणजे हा कॉर्नर आपण 1 करून घ्यायचा. मगाशी मी एक फॉर्म्युला लिहिला होता. तो फॉर्म्युला कोणता होता बघा. तो फॉर्म्युला असा होता tan ऑफ a मायनस b इज इक्वल टू tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. बरोबर. या फॉर्म्युल्यामध्ये या कॉर्नरला 1 आहे बघा. या कॉर्नरला काय आहे 1 आहे. या कॉर्नरला 1 आहे म्हणजे या पण कॉर्नरला 1 करून घेता आला पाहिजे इथे cos ऑफ 7x/2 ला. सो हे जे 1 आहे ते इथं मी 1 करून घेणार आहे. त्यासाठी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला या टर्मने डिवाइड करतो. कुठली टर्म आहे ही cos ऑफ 7x/2. सो डिवाइडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय दिस टर्म cos ऑफ 7x/2 आणि हे बाहेरचं असंच ठेवायचं. सो y इज इक्वल टू काय होणार बघा tan इनव्हर्स ऑफ if I divide this numerator entire numerator by this term cos of 7x/2 इथं काय होणार बघा cos 7x/2 upon cos 7x/2 1 होणार मायनस इथं काय होणार 7 sin 7x/2 डिवाइड बाय cos 7x/2 म्हणजे या टर्मने इथे स्वतः आणि इथे या सगळीने डिवाइड करायचं म्हणजे न्यूमरेटरला पण आणि कुठे डिनॉमिनेटरला. इथे मी cos 7x/2 ने डिवाइड केलं तर दोन्ही कॅन्सल होऊन किती आलं 1. इथे cos ऑफ 7x/2 ने डिवाइड केलं तर sin थीटा अपॉन cos थीटा किती होणार tan थीटा म्हणजे काय होणार tan ऑफ 7x/2 होल डिवाइड बाय इथं जर मी sin ऑफ 7x/2 ने डिवाइड केलं बरोबर इथे सॉरी cos ऑफ 7x/2 ने डिवाइड केलं तर इथे काय राहणार 1च राहणार. बघा इथं पण cos ऑफ 7x/2 ने डिवाइड केलं 1 राहिलं आणि इथे पण cos ऑफ 7x/2 ने डिवाइड केलं 1 राहिलं प्लस इथे cos ऑफ 7x/2 ने डिवाइड केल्यानंतर जे इथे वर राहिलं होतं तेच राहणार आहे बिकॉज sin थीटा अपॉन cos थीटा किती असतो tan थीटा म्हणजे इथे काय राहणार tan ऑफ 7x/2. सो काय केले या स्टेप मध्ये बघा न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर इज डिवाइडेड बाय दिस cos 7x/2 आणि यानेच का डिवाइड केलं सांगा मला कारण की मला या कॉर्नर मध्ये 1 आणायचं आहे. त्याच्यामुळे मी या टर्मने इकडे वर या दोघांना पण डिवाइड केलं आणि खाली पण दोघांना डिवाइड केलं. समजलं. सो आता बघा फॉर्म्युला ऍडजस्ट होणार आहे क्लिअरली. आपला कसा ऍडजस्ट होतोय नीट लक्ष द्या. tan इनव्हर्स ऑफ दिस 1 कॅन बी रिटन ॲज tan π/4 कारण तुम्हाला माहित आहे tan 45 किती असतो 1 असतो. सो दिस 1 कॅन बी रिटन ॲज tan π/4 मायनस दिस इज tan 7x/2 ॲज इट इज होल डिवाइडेड बाय दिस इज 1 प्लस इथं काही नाहीये बरोबर. मला सांगा इथे आपण 1 ऍडजस्ट करू शकतो ना 1 इंटू काय लिहू शकतो tan ऑफ 7x/2 काय प्रॉब्लेम आहे राईट. जसं इथे 1 च्या ठिकाणी tan π/4 केलेलं आहे तसं हे 1 प्लस tan 7x/2 आहे पण tan 7x/2 च्या ऐवजी ते लिहिलेच नाही स्वतः आणि इथे काय लिहिलंय अजून बघा इथे 1 लिहिलंय बघा tan 7x/2 इंटू 1 केले बिकॉज 1 इंटू tan 7x/2 ते स्वतःच tan 7x/2 येतोय. सो हा 1 ऍडजस्ट करायला काय प्रॉब्लेम नाहीये 1 ऍडजस्ट करू शकतो. सो tan इनव्हर्स ऑफ tan π/4 मायनस tan 7x/2 होल डिवाइडेड बाय 1 प्लस आता हे जे 1 आहे इथे जे मी ऍडजस्ट केले त्या 1 बद्दल आपण काय लिहूया tan π/4 इंटू tan x/2 झाला बघा फॉर्म्युला आपला ऍडजस्ट. काय फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे वरती लिहिलेला आहे बघा मी फॉर्म्युला हा
tan of a minus b is equal to tan a minus tan b upon 1 plus tan a into tan b. a म्हणजे कोण आहे माझा इथे पाय बाय 4 आहे आणि b म्हणजे कोण आहे 7x बाय 2 आहे. 1 च्या ठिकाणी tan पाय बाय 4 आणि हे tan of 7x बाय 2 ऍज इट इज लिहिले बघा इथे. लिहिले. सो हा फॉर्म्युला ऍडजस्ट झालाय बघा. tan of a minus b is equal to tan a minus tan b upon 1 plus tan a into tan b. जिथे a कोण आहे पाय बाय 4 आहे आणि b कोण आहे 7x बाय 2 आहे. सो tan इनवर्स ऑफ काय येणार tan of a minus b म्हणजे पाय बाय 4 minus 7x बाय. समजलं. a म्हणजे कोण आहे पाय बाय 4 आहे त्या फॉर्म्युलेच्या अकॉर्डिंगली आणि b म्हणजे कोण आहे 7x बाय 2 आहे. सो tan a minus tan b upon 1 plus tan a into tan b म्हणजेच काय आला tan of a minus b. आता हा tan इनवर्स आणि tan काय होणार कॅन्सल म्हणजे राहणार काय पाय बाय 4 minus 7x बाय. हे सिम्प्लिफाइड फॉर्मॅट मध्ये y आलेला आहे. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया आपण डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x असं म्हणणार आहे. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to पाय बाय 4 कॉन्स्टंट आहे. हा पाय बाय 4 कॉन्स्टंट आहे. त्याचा डेरिव्हेटिव्ह किती येणार 0 मायनस 7/2 कॉन्स्टंट 7/2 कॉन्स्टंट हे x चा डेरिव्हेटिव्ह किती येणार 1. सो -7/2 into 1 किती आला -7/2. सो dy by dx is equal to किती आला -7/2 which is our final answer. क्वेश्चन नोट डाउन केलाय मी. y is equal to tan inverse of square root of 1 plus cos x upon 1 minus cos x. as usual बाहेर tan inverse असल्यामुळे आत tan theta ऍडजस्टमेंट करायची. सो सिम्प्लिफाय करूया दिलेल्या क्वेश्चनला. त्यासाठी 1 plus cos theta चा फॉर्म्युला यूज करूया. 1 plus cos theta is 2 cos square theta by 2 and 1 minus cos theta is 2 sin square theta by 2. फॉर्म्युला कोणता यूज केलाय 1 plus cos theta is equal to 2 cos square theta by 2 and 1 minus cos theta is equal to 2 sin square theta by 2. theta म्हणजे x आहे आपल्या इथे. सो हे 2 कॅन्सल होईल बघा. इथलं हे 2 आणि 2 काय होईल कॅन्सल आणि स्क्वेअर रूट ऑफ cos square x by 2 upon sin square x by 2 काय येणार cot square x by 2. बरोबर. 2 काय होईल कॅन्सल होईल. cos square x by 2 upon sin square x by 2 cot square x by 2. हा स्क्वेअर रूट आणि हा स्क्वेअर स्क्वेअर रूट आणि स्क्वेअर काय होईल कॅन्सल म्हणजे tan इनवर्स ऑफ काय राहील फक्त cot x by 2 म्हणजे tan इनवर्स ऑफ cot थीटा म्हणजे काय असतो tan of 90 minus theta म्हणजे पाय बाय 2 minus x by 2. सो कसं कन्वर्जन केलंय बघा. cot x by 2 आलाय स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल झाल्यावर cot theta कॅन बी रिटन एज tan of 90 minus theta. tan इनवर्स tan काय होणार आता हे एकमेकांना कॅन्सल म्हणजे काय राहील पाय बाय 2 minus x by 2. सो तो आपला y आहे. आता डिफरन्शिएट करूया. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx पाय बाय 2 चा डेरिव्हेटिव्ह 0 कॉन्स्टंट आहे पाय बाय 2 0 मायनस हाफ कॉन्स्टंट हे वर 1 आणि हे खाली 2 आहे. सो हाफ कॉन्स्टंट x चं किती 1. सो मायनस हाफ into 1 किती येणार मायनस हाफ. सो देयरफॉर dy by dx is equal to फायनल आन्सर इज मायनस हाफ. हे आपला आन्सर असतं. सो dy by dx is equal to पाय बाय 2 चं 0 मायनस हाफ कॉन्स्टंट x चं किती आलं 1 आलं. नेक्स्ट क्वेश्चन 11 नोट डाउन केलाय तो पण त्याच प्रकारे सॉल्व्ह करूया. काय दिले बघा y is equal to tan inverse of cosec x plus cot x. आता आत मला tan theta ऍडजस्टमेंट करायची आहे. तेच बेसिक रूल आपला आपण 10th स्टँडर्ड मध्ये जो यूज करायचो की जे प्रायमरी टाइपचे आपले ट्रिग्नोमेट्रिक रेशोज असतात sin थीटा cos थीटा त्या फॉर्म मध्ये आणायचं आणि सिम्प्लिफाय करायचं. ओके. सो sin थीटा आणि cos थीटा मध्ये आणून ते आपण सिम्प्लिफाय करूया. cosec x कॅन बी रिटन एज 1 upon sin x आणि cot थीटा म्हणजे cot x कॅन बी रिटन एज sin x cos x upon sin x. सो फॉर्म्युला काय यूज केला बेसिक cosec x म्हणजे 1 by sin x आहे cot x म्हणजे cos x upon sin x आहे. दोघांचा बेस सेम आहे बघा sin x. सो tan इनवर्स ऑफ काय येणार 1 plus cos x upon sin x बेसला एकदाच लिहायचं. बरोबर. आता 1 plus cos थीटा चा फॉर्म्युला काय 1 plus cos थीटा 2 cos square theta by 2 म्हणजे 2 cos square x by 2 अपॉन sin थीटा चा फॉर्म्युला काय 2 sin theta by 2 into cos theta by 2. बरोबर. कसे फॉर्म्युले यूज केले बघा 1 plus cos theta 2 cos square theta by 2
आणि साइन थिटा थिटा म्हणजे एक्स आहे आपला 2 sin θ/2 इंटू कॉस θ/2 आता हे 2 काय होणार कॅन्सल हे cos x/2 कॅन्सल इथं वरती cos square x/2 आहे cos x/2 कॅन्सल झाला तर स्क्वेअर जो आहे म्हणजे दोन आहेत वरती किती राहणार एकच राहणार म्हणजे tan इनवर्स ऑफ काय राहणार आहे cos x/2 एक cos x/2 वर राहणार आणि sin x/2 ॲज इट इज हा खालचा हा cos x/2 कॅन्सल झालाय आणि हे 2 पण कॅन्सल झाले आता cos x/2 अपॉन sin x/2 म्हणजे काय cot x/2 बरोबर cot थीटा कॅन बी रिटन ॲज बाहेर tan इनवर्स आहे मग cot चं कन्वर्जन tan मध्ये करूया cot थीटा कॅन बी रिटन ॲज tan of 90 minus theta so tan of काय लिहिलं pi/2 minus theta cot x/2 is equal to tan of 90 minus theta theta कोण आहे आपला इथं x/2 theta कोण आहे आपला इथं x/2 tan इनवर्स tan काय होणार कॅन्सल होणार म्हणजे राहणार काय फक्त pi/2 minus x/2 हा काय आला y सिम्प्लिफाइड फॉर्मॅट मध्ये आलेला आहे दिलेला क्वेश्चन y is equal to आता डिफरन्शिएट करूया डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to pi/2 कॉन्स्टंट आहे या कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह किती येणार 0 मायनस 1 आणि खाली 2 सो हाफ राहिला आणि x चा डेरिव्हेटिव्ह किती 1 अपॉन 2 कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह किती 1 सो मायनस हाफ इंटू 1 किती येणार मायनस हाफच येणार सो dy by dx चा आन्सर आहे मायनस हाफ dy by dx किती आहे मायनस हाफ मी इथे नोट डाउन केलंय बघा y is equal to cot inverse of एक एक्सप्रेशन दिलंय त्यात जे एक्सप्रेशन मला ऍज युजुअल cot ऑफ सम अँगल मध्ये कन्वर्ट करायचं आहे बिकॉज बाहेर cot इनवर्स आहे म्हणजे cot इनवर्स cot कॅन्सल होईल आणि सिम्प्लिफाइड फॉर्मॅट मध्ये मला y भेटेल बट ते करण्यासाठी ट्रिग्नोमेट्री कशी यूज करायची नीट लक्ष द्या जो 1 प्लस साइन ऑफ 4x अपॉन 3 टर्म दिलेला आहे आपल्याला इथं पण आहे आणि इथे पण आहे बघा त्याचं सिम्प्लिफिकेशन मी इथं लिहितोय कसं होणार बघा 1 कॅन बी रिटन ॲज cos square 2x/3 प्लस sin square 2x/3 कारण cos square theta प्लस sin square theta किती असतो 1 सो इथं theta मी 2x/3 घेतला इथं पण theta 2x/3 घेतलेला आहे प्लस sin theta can be written as 2 sin theta/2 into cos of theta/2 समजलं sin theta चा फॉर्म्युला काय theta माझा 4x/3 आहे sin theta चा फॉर्म्युला काय 2 sin theta/2 into cos theta/2 आणि हे जे 1 आहे त्या 1 च्या ऐवजी काय ऍडजस्टमेंट केलंय cos square 2x/3 plus sin square 2x/3 म्हणजेच काय आला cos square 2x/3 plus sin square 2x/3 plus 2 into या 2 ने याला डिवाइड होणार आहे 4 ला या सो काय येणार 2 into sin of 2x/3 into इथं पण या 4 ला 2 डिवाइड झाल्यानंतर cos of 2x/3 सो आपण असतरी होल नंबर कोणाचा तरी कंप्लीट स्क्वेअर आलेला बघा हा कोणाचा कंप्लीट स्क्वेअर बघा cos square theta plus sin square theta plus 2 sin theta cos theta means this is a complete square of cos of 2x/3 plus sin of 2x/3 याचा कंप्लीट स्क्वेअर आहे हा a आहे हा b आहे सो इथं a स्क्वेअर आहे बघा इथं 2ab आहे आणि इथं b स्क्वेअर आहे सो a plus b चा काय हा होल स्क्वेअर मला आता सांगा याचं स्क्वेअर रूट घेतलं सपोज आपण हा 1 plus sin of 4x/3 हा स्क्वेअर मी इकडे पाठवला तर काय होणार स्क्वेअर रूट सो स्क्वेअर रूट ऑफ 1 plus sin of 4x/3 is equal to हा स्क्वेअर इकडे गेलाय म्हणजे काय राहिलं फक्त cos of 2x/3 plus sin of 2x/3 समजलं सो ही टर्म राहणार आता ही जी टर्म आहे ती आपण इथं रूटच्या ठिकाणी सबस्टिट्यूट करू शकतो रूट ऑफ 1 plus sin 4x/3 इथे पण सबस्टिट्यूट करू शकतो आता मी हे फाइंड करणार आहे 1 minus sin 4x/3 कसा लिहू शकतो समजतंय सो 1 minus हे 1 plus sin 4x/3 तुम्ही काय करायचंय त्याचं सिम्प्लिफिकेशन आहे हे इक्वेशन म्हटलं तरी चालेल कारण हे सबस्टिट्यूशन आपण त्याच्यात पुट करणार आहे सपोज मी याला इक्वेशन 1 म्हटलंय आणि हे आपण त्याच्यामध्ये पुट करणार आहे आता मी ह्याच्याबद्दल फाइंड करणार आहे 1 minus sin 4x/3 कसं लिहिता येईल सो बघा 1 minus sin 4x/3 ही स्टेप झाल्यानंतर मी तिथेच कंटिन्यू करतो इथून परत 1 minus sin 4x/3 1 च्या ठिकाणी तेच लिहायचं cos square 2x/3 plus sin square 2x/3 as it is लिहिले बघा ते cos square 2x/3 plus sin square 2x/3 प्लस नाही आता इथे मायनस आहे बघा इथे मायनस आहे सो इथे पण काय येणार मायनस आणि sin थीटा कॅन बी रिटन ॲज 2 sin θ/2 cos θ/2 बाकीचं आहे तसं इथं मायनस आहे ना
आता cos स्क्वेअर 2x/3 आला, हा प्लस sin स्क्वेअर 2x/3, हे मायनस ही मायनस साइन 2, 4 ने 2 ला डिवाइड झाले 2 आला, 4 ला 2 ने डिवाइड झाले 2 आला. आता हा कोणाचा फॉर्म्युला तयार झाला तर मिडल टर्म बघा मायनस आहे, -2ab आहे. -2ab असतो तेव्हा तो cos ऑफ 2x/3 मायनस साइन ऑफ 2x/3 चा होल स्क्वेअर तयार होणार आहे, म्हणजे a मायनस b चा. आता इथं a हा आहे a स्क्वेअर, -2ab बघा आहे -2 * a * b + b स्क्वेअर. सो इथं मायनस आल्यामुळे मगाशी इथं a + b चा होल स्क्वेअर फॉर्म झाला होता. आता कुठला फॉर्म झाला a - b चा होल स्क्वेअर, म्हणजे 1 - sin ऑफ 4x/3 = काय आला cos ऑफ 2x/3 - sin ऑफ 2x/3 याचा काय आला होल स्क्वेअर. आता हा स्क्वेअर जेव्हा मी इकडे आणणार आहे तेव्हा काय होणार स्क्वेअर रूट. काय होणार स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट झाल्यानंतर मगाशी इथे प्लस होतं, आता इथे काय येणार सांगा मला मायनस येणार, म्हणजे इक्वेशन 1 काय होता माझा हा प्लस होता, हा इक्वेशन 1 होता फॉर्म झाला. आणि याच्यातून मला जो भेटणार आहे इक्वेशन याच्यातून तो इक्वेशन काय असणार आहे बघा 1 - sin 4x/3 याचा स्क्वेअर रूट होणार. कसा स्क्वेअर रूट होणार, हा स्क्वेअर इकडे आल्यानंतर स्क्वेअर रूट होणार राईट, इज इक्वल टू हे राहणार ॲज इट इज, म्हणजे काय राहणार cos ऑफ 2x/3 मिडल साइन इथं मायनस आहे, सो मायनस sin ऑफ 2x/3 आणि याला आपण इक्वेशन काय म्हणूया 2. आता हे फर्स्ट आणि सेकंड इक्वेशन जे आपल्याला मिळाले त्याच्या व्हॅल्यूज आपण इथं सबस्टिट्यूट करूया बघा दिलेल्या क्वेश्चन मध्ये. सबस्टिट्यूट केल्यानंतर काय होणार जिथे √1 + sin 4x/3 आहे तिथे हे सबस्टिट्यूशन येणार आहे आणि +1 - sin 4x/3 √1 - sin 4x/3 आहे तिथे हे सबस्टिट्यूशन, म्हणजे न्यूमरेटरला या दोघांची ऍडिशन आहे बघा. वाटलं तर इथेच आपण ती ऍडिशन पण काढून घेऊ शकतो. ऍडिंग 1 and 2 म्हणलं मी, ऍडिंग 1 and 2 तर LHS काय होणार बघा √1 + sin ऑफ 4x/3 + √1 - sin ऑफ 4x/3. सो ऍडिंग 1 and 2 केल्यानंतर हे दोघांची LHS बघा ही ऍड केली. RHS ला काय राहणार मला सांगा, हे बघा हे दोन ऍड केले इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2, हे दोन ऍड केल्यानंतर LHS काय आली हे प्लस हे LHS आली तिथे लिहिली आहे मी. RHS काय येणार हे दोन ऍड केल्यानंतर हे +sin 2x/3 हे -sin 2x/3 हे दोन्ही काय होणार सांगा कॅन्सल होणार आणि हे दोन वेळा आलं बघा cos 2x/3 cos 2x/3 म्हणजे काय येणार 2 cos 2x/3. काय ऍडिशन येणार 2 cos 2x/3 जे न्यूमरेटरला आहे बघा. ही जी ऍडिशन आहे ही क्वेश्चनच्या न्यूमरेटरला आहे. आता काय करूया या दोन इक्वेशनचं सबट्रॅक्शन घेऊया. सबट्रॅक्टिंग 2 from 1. सबट्रॅक्टिंग 2 from 1 केल्यानंतर लक्ष द्या नीट, सबट्रॅक्टिंग 2 from 1 केल्यानंतर हे मायनस हे येणार √1 + sin 4x/3 मायनस हे √1 - sin 4x/3 √1 + sin 4x/3 मायनस √1 - sin 4x/3 इज इक्वल टू. आता जेव्हा मी सबट्रॅक्शन करणार आहे बघा, जेव्हा मी सबट्रॅक्शन करणार तेव्हा हे प्लसचं इथे मायनस होणार राईट, या प्लसचं इथे मायनस होणार आणि या मायनसचं काय होणार प्लस. त्याच्यामुळे इथं मायनस झाल्यामुळे cos चे टर्म काय होणार आता कॅन्सल होणार आणि इथं मायनसचं प्लस झाल्यामुळे हे sin ची टर्म काय होणार ऍड होणार. sin ची टर्म काय होणार ऍड, म्हणजे sin + sin काय होणार 2 sin 2x/. सो आता हे जे न्यूमरेटर काढलंय बघा आपण इथे ऍडिशन आणि डिनॉमिनेटर पण काढून घेतलाय बघा ही सबट्रॅक्शन. या ज्या व्हॅल्यूज आहेत न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या त्या आपल्या y मध्ये पुट करूया. सो y = काय येणार cot इनव्हर्स ऑफ वरती जी ऍडिशन आहे याची ती ऍडिशन इथे फाइंड केली ती किती आहे 2 cos ऑफ 2x/3 आणि खाली सबट्रॅक्शन आहे बघा या दोघांची सबट्रॅक्शन किती आहे 2 sin ऑफ 2x/3. 2 काय होणार सांगा मला हा कॅन्सल होणार. सो cot इनव्हर्स ऑफ 2 कॅन्सल cos ऑफ थीटा, थीटा सेम आहे बघा इथं, sin ऑफ थीटा हे थीटा अँगल सेम आहे. सो cos थीटा अपॉन sin थीटा किती आला cot थीटा, म्हणजे cot ऑफ 2x/3. 2 कॅन्सल cos थीटा अपॉन sin थीटा cot थीटा cot ऑफ 2x/3. इथं काय आपल्याला कॉम्प्लिमेंटरी यूज करायची गरज नाही कारण बाहेर cot इनव्हर्स आहे ना आत cot आलाय. सो cot इनव्हर्स cot काय होणार हे cot इनव्हर्स cot कॅन्सल आणि फक्त थीटा आन्सर राहणार, म्हणजे किती आन्सर राहणार 2x/3.
सो सिम्प्लिफाईड फॉर्मॅट मध्ये आलेला आहे बाय डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x therefore dy by dx is equal to 2/3 कॉन्स्टंट आणि x चा डेरिव्हेटिव्ह किती येणार 1 2/3 कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह 1 that is equal to 2/3 so this is our final answer dy by dx चा आन्सर आपला आलेला आहे किती आहे 2/3 हे आपलं फायनल आन्सर